टळटळीत दुपारची वेळ. सगळीकडे शुकशुकाट होता. जो तो सावलीची जागा पाहून निवांत टेकलेला, नाहीतर वातानुकूलित ऑफिसमध्ये रमलेला. रमाकांत जोशी सावकाश हातातील छत्री सांभाळत चालत चालले होते. खांद्यावर एक शबनम, पायात साधीशी चप्पल, किंचित चुरगळलेला शर्ट आणि पांढरा शुभ्र पायजमा. कोरड पडलेल्या घशाला आता ओला करणं गरजेचं होतं. अजून थोडंसं अंतर चालत जायचं होतं, त्याशिवाय त्यांना थांबता येणार नव्हतं. खरं तर जिथे जायचं होतं ती पंचतारांकित इमारत आता नजरेच्या टप्प्यात होती. दूरवरून त्याचं भव्य काचेचं प्रवेशद्वार दिसत होतं. जवळच्या बाटलीतील थोडंसं पाणी पिऊन त्यांनी बाटली परत शबनममध्ये ठेवली. खिशातून रुमाल काढून कपाळावर, मानेवर आलेला घाम टिपला आणि डोळे बारीक करून दूरवरून दिसणाऱ्या त्या दाराकडे ते पाहू लागले. जायला तर पाहिजेच, असं स्वतःशीच म्हणत त्यांनी परत चालायला सुरुवात केली. भव्य प्रवेशद्वाराजवळ आल्यावर ते 1-2 मिनिटं थांबले. मनात अजून पण हो की नाही हे पक्कं ठरत नव्हतं. आत जावं की परत फिरावं अजून त्यांना कळत नव्हतं. दाराजवळच विचार करत ते उभे असताना कोणीतरी दार उघडून बाहेर आलं आणि सोबर थंडगार वाऱ्याची झुळूक अंगावर आली. क्षणभर फार फार शीतल वाटलं त्यांना आणि तो गारवा अजून अनुभवावा म्हणून ते दारातून आत परत आले. आत आल्यावर आतील भव्यता पाहून परत त्यांना समजेना, की आपण इथे कशाला आलोय? काय बोलायचंय? नक्की कुठे जायचंय आपल्याला? नकळतपणे समोर दिसणाऱ्या गोलाकार टेबलवर बसलेल्या 4 मुली त्यांना दिसल्या आणि ते पुढे आले. जसे म्हणून ते पुढे आले, समोर बसलेल्या गौरवर्णी सुंदर मुलीनं त्यांच्याकडे पाहिलं आणि विचारलं, "हाऊ मे आय हेल्प यू सर?" "माय नेम इज रमाकांत जोशी. आय वॉन्ट टू मीट CEO ऑफ द कंपनी, मिस्टर अनुपम अगरवाल." एका झटक्यात त्यांनी सांगितलं. समोरील मुलीला त्यांनी असं उत्तर देणं नक्कीच अपेक्षित नसावं. "डू यू हॅव ॲन अपॉइंटमेंट टुडे सर?" तिने साशंकपणे विचारलं. "नो, आय डोंट हॅव एनी अपॉइंटमेंट विथ मिस्टर अनुपम अगरवाल टुडे. But as per his last statement, I don't need to take any appointment to meet him anytime. Can you please convey my name to him?" अतिशय शांतपणे रमाकांत जोशींनी उत्तर दिलं आणि त्याही पेक्षा शांतपणे शेवटचा प्रश्न विचारला. बहुतेक दिलेल्या उत्तरावरून आणि अनपेक्षित वाटणाऱ्या समोरील माणसाकडून इंग्लिशमध्ये आलेलं प्रत्युत्तर ऐकून ती जास्त काही बोलली नाही. "प्लीज हॅव अ सीट सर. आय विल कन्वे युअर नेम अँड मेसेज टू हिम." असं म्हणून तिनं नम्रपणे त्यांना सोफ्यावर बसण्यास सांगितलं. 15-20 मिनिटं गेली असावीत. बसल्या जागीच अति दमल्यामुळे आणि उन्हाच्या काहिलीमुळे रमाकांत जोशींनी डोळे मिटले. पण अचानक आलेल्या आवाजामुळे, गलक्यामुळे जाग आली तसे ते हडबडले. इमारतीच्या आत जाणाऱ्या मोठ्या पॅसेजमधून अनुपम अगरवाल स्वतः चालत येत होते. त्यांच्या मागे पुढे भरपूर माणसं होती. समोरच्या टेबलवर बसलेल्या 4ही मुली उभ्या राहून त्याच दिशेनं पाहत होत्या. सोबत बसलेले 4-5 लोक पण गडबडून उभे राहिले आणि त्याच दिशेला पाहायला त्यांनी सुरुवात केली. जसे अनुपम अगरवाल पुढे आले, तशी टेबलच्या मागे उभी असलेली ती मगाशीच मुलगी लगबगीनं पुढे आली. आश्चर्यचकित होऊन सरांकडे पाहू लागली. त्यांनी डोळ्यांनीच कुठे तर तिनं सोफ्यावर बसलेल्या रमाकांत जोशींना दाखवलं आणि ती पुढे येऊ लागली. तिला हातानंच थांब अशी खूण करत स्वतः अनुपम अगरवाल पुढे झाले आणि झटक्यात ते खाली वाकले रमाकांत जोशींच्या पायाकडे आणि पाया पडले. आजूबाजूची सगळीच माणसं अजूनही या कृतीनं स्तब्ध झाली होती. "बाबा, आज जाऊन बोलूयात का? कधी आलाय तुम्ही? मला आधीच नाही का फोन करायचा?" असं प्रेमानं त्यांच्याशी बोलत अनुपमने त्यांचा हात धरला. त्यांना उभं राहण्यास मदत केली. डोळ्यात येणारं पाणी आवर्जून रोखत रमाकांत जोशी त्यांच्याकडे पाहू लागले. शेवटी डोळ्यानं दगा दिलाच आणि येणारं पाणी स्वतःच्या हातानं पुसत त्यांना आधार देत तो त्यांना आत घेऊन गेला. अजूनही विश्वास बसत नव्हता त्या मुलीचा. कारण सरांनी फोन करताच पुढच्या 2 तासातील सगळ्या मीटिंग्स रद्द झालेल्या होत्या.
त्यांना भेटायला ते बाहेर आले होते. ती अजूनही सर आणि रमाकांत जोशी गेले त्याच दिशेनं पाहत होती. आत जाताच अनुपम अग्रवालने त्यांना पाणी दिलं. जेवणाची चौकशी करून स्वतःचा घरून आणलेला डबा उघडला. स्वतः त्यांना वाढलं. रमाकांत जोशी त्याला सांगत होते, "अनुपम, सुनीलचा वाढदिवस होता ना, म्हणून नेहमीप्रमाणे कोल्हापूरला जाऊन आलो. अगदी त्याचा जन्म झाल्यापासून आम्ही अंबाबाईला जातो रे, त्याच्या वाढदिवसाला. तिथे गेल्यावर देवीच्या पायाशी बसलो. नारळ वाहिला. हळदी-कुंकू वाहून देवीची ओटी भरली आणि नकळतपणे डोळे भरून आले रे. कुणासाठी आणि काय मागू देवीकडे? हां? आता कोणीच नाही रे माझं." असं पण मला वाटलं आणि खरंच सांगतो, अंतर्मनानं नकळत देवीकडे तुझ्यासाठी आयुष्य मागितलं. दुपारची शांत वेळ होती. फारशी गर्दी पण नव्हती. नेमकं देवीला वाहिलेलं घरचं ते चाफ्याचं फूल कौल म्हणून खाली पडलं बघ. पुजाऱ्यानं सुद्धा सांगितलं, "काका, तुमची मनातली इच्छा आता नक्की पूर्ण होणार. देवीनं कौल दिलाय तसा." असं म्हणून देवीचा नारळ आणि कौल म्हणून पडलेलं फूल माझ्या हातात दिलं. मी बराच वेळ देवळात तसाच बसून होतो. मला मला काही सुचेना. मन मन अगदी विदीर्ण झालं होतं माझं. आठवणींचा महापूर येत होता आणि आणि मी निर्णय घेतला तुला भेटण्याचा. त्या दिवसापासून आपली परत अशी प्रत्यक्ष भेट झालीच नाही रे. आणि आलो इथे. म्हटलं तू ओळखशील की नाही? तुम्ही खूप मोठी माणसं रे. त्यातून खूप व्यस्त. इथे आहेस की परदेशात तेही मला माहीत नव्हतं. पण मनानं ठरवलं आणि आलो बघ. आणि बघ भेटलास रे तू मला. डोळ्यात येणारं पाणी आता थांबलं होतं. आणि रमाकांत जोशी मोकळेपणानं बोलत होते. आता आजूबाजूचा माणसांचा, ऑफिसमधील गारव्याचा त्यांना त्रास होत नव्हता. उंची सामान, महागडं सागवानी फर्निचर या सगळ्याचा मनावर दबाव नव्हता. त्यांना अजून काहीतरी बोलायचं हे अनुपमच्या लक्षात आलं होतं. "बोला. बाबा बोला ना. असेच बोलत राहा. आज आज खूप दिवसांनी कोणीतरी मोकळेपणानं माझ्याशी बोलतंय. सगळेच सर म्हणून आदरानं, भीतीनं घाबरत बोलतात. मलाही तसं बोलणं, वागणं भाग पडतंय. त्याची गरजही पडते. तुम्ही आलात आणि फार, फार आनंद झाला बाबा. बोला बाबा, पुढे बोला." दरवर्षी देवळात गेलो की रंकाळ्याला जायचो बघ. भरपूर भटकायचो. तिथल्याच बाजारात काही बाई घ्यायचं. बकुळीची गजरे घेऊन हुंगत बसायचो. तिखट जाळ मिसळ खायची बघ, थंडगार आईस्क्रीम. असं खूप काही सुनील करायचा रे. आणि मला पण करायला लावायचा. त्याचा वाढदिवस म्हणजे माझं एक दिवसाचं भारदार स्वप्न होतं. मी जणू वर्षभर जगायचो रे त्या स्वप्नावर. परत कितीही मनात आलं तरी कोल्हापूरला जाणं व्हायचं नाही माझं वर्षभर. मागच्या वर्षी गेलो तेव्हा सुनील होता माझ्याबरोबर. मला घेऊन रंकाळ्यावर गेला. निवांत पाण्याकडे पाहत तसाच बसून राहिला होता. जणू काही त्याला कळलं होतं. तो तो आता परत येणार नाही म्हणून. तहान भुकेची जाणीव नाही, फोटो काढणं नाही, इतर काही पण गप्पा नाही. पाण्यात दगड फेकणं नाही, शांत बसून राहिला होता. मी हलकच त्याच्या खांद्यावर हात ठेवले तर रडत होता. मला म्हणाला, "बाबा, मी असलो नसलो तरी येत राहा. कदाचित कदाचित मी परत भेटेन दुसऱ्या कुठल्या तरी रूपात. आणि आणि मुख्य म्हणजे मला तुम्ही परत भेटता हो इथे आल्यावर. घरी आपण दोघेच. आई असती तर तुम्हाला सोबत तरी असती. मला दुसरे भाऊ-बहीण पण नाही. आपण इथे आलो ना,
माझ्या वाढदिवसाला दरवर्षी, की मला जणू पुढच्या एका वर्षाचा परवानाच मिळतो जगण्याचा. हां, त्याला मी हलकंच उभं केलं, तसं त्यानं मला त्याच्या कवेत घेतलं. काही न बोलता मावळत्या सूर्याच्या साक्षीनं माझ्या पहाडासारख्या मुलाच्या कुशीत मी उभा होतो. तो शांतपणे माझी मिठी अजून घट्ट, घट्ट करत होता. तुला सांगतो अनुपम, त्याच्या कुशीत मला फक्त त्याच्या हृदयाचे ठोके ऐकू येत होते रे. एकसारख्या लयीत पडणारे ठक, ठक, ठक. नकळतपणे अनुपमचा हात त्याच्या हृदयावर गेला. तसे रमाकांत जोशी मोकळेपणानं हसले. "अरे, देवीचा प्रसाद म्हणून नारळ आणला आहे. घरी ने आणि गोडाचा प्रसाद करून घरातील सगळेजण खा. माझा विश्वास आहे असं समज. नाही म्हणू नकोस." शबनममधून नारळ काढून अनुपमच्या हातात देत रमाकांत जोशी म्हणाले. अतिशय भक्तिभावाने तो नारळ कपाळाला लावत अनुपम परत त्यांच्या पाया पडला आणि "तुम्ही म्हणाल तसंच करू," असं म्हणत तो नारळ एका कपाटात ठेवून परत त्यांच्याजवळ येऊन बसला. पुढे अचानक अचानक अपघात झाला रे त्याचा आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. कोणाकोणाला काय काय दान केलं जाण्याच्या आधी अजून अंगावर काटा येतो रे माझ्या. डॉक्टर मला सांगत होते, मुलगा जगणार नाहीये जोशी, पण तुम्ही जर सही केलीत आणि त्याच्या अवयवांचं दान केलं तर 3-4 रुग्ण जगू शकतील, तुम्हाला दुवा देतील. तुमच्या हातात आहे सगळं. निर्णय घ्या. हवं असेल तर नाव गुप्त ठेवता येईल. मुलाच्या देहाची चीरफाड करायची आणि मरणोत्तर दान करायचं. फार, फार अवघड गेलं रे मला. फार अवघड गेलं. डोळे, किडनी, यकृत आणि हृदय. आज सगळं माझं नवीन कुटुंब मजेत आहे, मजेत. रोज नव्यानं वाढत आहे. इतके दिवस इतके दिवस एकटा सुनील होता रे माझा. तो आला की उत्सव, सण वाटायचा मला. आता कोणीही कधीही येतं माझ्या घरी. विचारपूस करतात. सुनीलचा फोटो पाहत मागच्या महिन्यात आलेला आकाश बराच वेळ त्याच्या खोलीत बसला होता. मग अचानक माझ्यासमोर येऊन माझ्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, "आजोबा, खरंच सांगा, सुनील काकाचे डोळे पण माझ्यासारखेच होते का हो? तपकिरी रंगाचे. मी जर त्याच्याच डोळ्यानं हे जग पाहू शकतो, तर त्याचे आणि माझे डोळे एकसारखे असले पाहिजेत ना?" स्वतःचा असाच मोठा व्यवसाय असणारे महेश शेठ पण आले होते दिवाळीला. भरपूर मिठाई, कपडे घेऊन. हं, मी हसायला लागलो. हे सगळं पाहून. मी काय करणार हो कपड्यांचं, मिठाईचं. मला बळेच गाडीत बसून वृद्धाश्रमात नेलं आणि सुनीलच्या नावानं गरजूंना वाटलं सगळं. मी उभ्या आयुष्यात कधी अशी पुण्याई केली नव्हती. आयुष्यभर पोरासाठी पैसे साठवले. अरे, कधी दानधर्म करणार? माझ्या पोराच्या एका किडनीनं माझं आयुष्य असं बदललं बघ. त्यांची आता तब्येत पण सुधारली आहे डायलिस थांबल्यावर. त्यांची बायको जाताना पाया पडते, तेव्हा नेहमीच मला दुवा देते. अरे, मी कोण रे हे सगळं ठरवणारा? हां? तो तो वर बसलाय ना, कोणी कधी जायचं आणि कोणी काय करायचं ते ठरवणारा. हं, मी ठरवलं असतं तर बसलो असतो सुनीलची वाट बघत. दिलं असतं त्याला दीर्घायुष्य. मग तो आला असता वर्षभरातून 2-4 वेळा मला भेटायला. बाकी वर्षभर मी एकटा, फोनची वाट बघणारा आणि त्यातच समाधान मानणार. जाता, जाता मला काय-काय पदरी टाकून गेला. किती नवीन जबाबदाऱ्या, किती नवीन माणसं, काय-काय जीवनात आलं माझ्या. मला माणसात घेऊन आली ही सगळी. आता मी कधीच एकटा नसतो रे. सतत कोणाचे ना कोणाचे फोन येत असतात. पत्रव्यवहार वाढलाय माझा. वृद्धाश्रम काय,
देणग्या काय, कसली कसली आभाराची पत्र येत असतात. मला माहिती पण नसतं या देणग्या माझ्या नावानं कोण देतं. मी आपली पत्र वाचतो. अनुपम गालातल्या गालात हसत होता. चला बाबा, तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, असं म्हणून हाताला धरून नेऊ लागला. लिफ्टमधून खाली आल्यावर डाव्या हाताला मागच्या बाजूला खूप मोठं हिरव्यागार गवताचं लॉन केलं होतं. गोलाकार लोखंडी कमानीवर क्षणभर विश्रांती असं लिहिलं होतं. भर उन्हात तिथे गारवा होता. आजूबाजूला बेंच होते. इट ऑल बिगिन्स विथ यू. इफ यू डू नॉट केअर फॉर युअरसेल्फ, यू विल नॉट बी स्ट्रॉंग इनफ टू टेक केअर ऑफ एनिथिंग इन लाईफ. लिओन ब्राउन असं मोठ्या अक्षरात तिथे लिहिलं होतं. अनुपमनं पायातले बूट काढून बाजूच्या रॅकवर ठेवले. तसं रमाकांत जोशींनी पण अनुकरण केलं. दोघेही आता गवतावरून सावकाश चालत चालले होते. पायाला मऊ कोवळं गवत गुदगुल्या करत होतं आणि त्याच वेळी आल्हाददायकही वाटत होतं. बाबा, मी इथे रोज येतो. संध्याकाळी मन आणि शरीर दोन्ही थकलेलं असतं, तेव्हा इथे येऊन मी या गवतावरून किमान अर्धा तास चालतो. मला वेगळाच आनंद मिळतो इथे आल्यावर. मन शांत होतं. आज तुम्ही माझ्यासोबत इथे आला, मला फार फार आनंद झाला. बाबा, बाबा तुम्हाला अजून काही सांगायचंय का? निसंकोचपणे बोला बाबा. जवळच्या बेंचवर बसत अनुपम म्हणाला, "हं, तसं नाही रे. आकाश येतो अधूनमधून भेटायला. त्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं की मनाला बरं वाटतं. सुनील भेटल्यासारखा वाटतो. महेश शेठ पण येतात. सणावारी मला कुठे कुठे घेऊन जातात. त्यांच्या नातेवाईकांमध्ये मला रमायला लावतात ते. देवाच्या उत्सवात माझ्या नावाने पूजा वगैरे करतात. मुख्य म्हणजे त्यांच्याशी भेट होत राहते. सुनीलचं यकृत दिलेला तो रामानुजन आता अमेरिकेत असतो, पण तो देखील फोन करतो. रात्री अपरात्री त्याच्या वेळेनुसार. भाषा जमत नाही आम्हा दोघांची, पण इंग्लिश मधून गप्पाही रंगत नाहीत. सगळं समजतं. सगळं म्हणजे त्यालाही, मलाही. म्हणून तो फोन करायचा थांबत नाही रे. तुझंही तसं. फोन करतोस, माझ्या नावानं देणग्या देतोस. चालू असतात तुझे उद्योग अधूनमधून. समजतात मला. पण भेट काही होत नाही आपली. म्हणून आलो मुद्दामून. आणि पाहिलंच, अंबाबाईच्या देवळात तुलाच आयुष्य लाभू दे असा स्वारू म्हटला मनातून. खूप खूप आतून वाटलं तुला भेटावंसं म्हणून आलो. बेंचवरून उठत अनुपमच्या खांद्यावर दोन्ही हात ठेवत रमाकांत जोशी म्हणाले, बाकी दिलेले अवयव असतात रे आपल्याला आपापल्या जागी, पण स्पर्श करता येत नाही आणि ऐकता पण येत नाही. हृदयाचं तसं नसतं. ते ते असतं, जाणवतं आणि ऐकता पण येत. एकदा सुनीलला मारली तशी गट्ट मिठी मारायची रे तुला, आणि हृदयाचे ठोके ऐकायचे परत एकदा. तेवढी एकच इच्छा होती बघ तुला भेटायला येताना. अनुपमनं दोन्ही हात फैलावत रमाकांत जोशींना त्यांच्या मिठीत सामावून घेतलं, त्यांचं मन भरेपर्यंत. रमाकांत जोशी ऐकत होते अनुपमच्या हृदयाचे एकसारख्या लयीत पडणारे ठोके. ठक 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 ठक. निघतो रे अनुपम, सुखात राहा, असं म्हणत रमाकांत जोशी डोळ्यातलं पाणी पुसत माघारी वळले. अनुपमनं त्यांना दारापर्यंत साथ दिली. ड्रायव्हर आणि कार त्यांना घरी नेण्यासाठी त्यांच्या पुढ्यात आली. बाबा, असेच येत राहा. मला तुमची नेहमीच आठवण येते. आणि आता आपण दोघांनी मिळून जायचं कोल्हापूरला पुढच्या वर्षीपासून. एकटे जाऊ नका, असं म्हणत त्याने दरवाजा बंद केला.